हाय गाईज, मँगो किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आपण एका हॉटेलला व्हिजिट देणार आहोत. तर हॉटेलचं नाव आहे हॉटेल बांबू हाऊस. आपण गांधारी ब्रिजच्या इथे आहे. गांधारी ब्रिजच्या बाजूला लागूनच हॉटेल बांबू हाऊस आहे. आपण बघूया त्याचं इंटिरियर, त्याचं फूड आणि त्याची सिटिंग अरेंजमेंट कशी आहे ती. तर आपण स्टार्ट करूया. ही आपण त्याची पार्किंग बघतोय. तर ही एवढी हॉटेलची पार्किंग आहे. आरामात इकडे 10 ते 15 फोर व्हीलर्स उभे राहू शकतात. आपण आता आतमध्ये जाऊन बघूया. हा याचा एंट्रन्स आहे. द बांबू हाऊस फॅमिली रेस्टॉरंट. ही अशी स्टार्ट आहे. या लेफ्ट साईडला एक सेल्फी पॉईंट बनवलेला आहे. या बाजूला बुद्धांची प्रतिमा आहे, फोटो लावलेला आहे. हे बघा असा. हा समोर जो दिसतो तो कॅश काउंटर आहे. इथे बघा सुप्लेनचा त्यांनी एक डिस्प्ले बनवलाय. आपण आतमध्ये बघूया कसं आहे. ह्या साईडला एक छोटासा पार्टी हॉल आहे. अशा टेबल्स अरेंजमेंट केलेली आहे, म्हणजे एक छोटी पार्टी होऊ शकते इथे ह्या साईडला. आणि गाणी वगैरे चालू आहेत. हे मोठे टेबल्स बसायला आहेत. या साईडला दिवार आहे. Every bag of almond is expertly crafted with hand-picked Madagascan vanilla, crunchy Australian almonds, and high-quality Belgian chocolate. ही बघा अशी लाईट्स लावलेली आहे. हा एक मध्ये वेगळा पॅसेज आहे. हे बघा, वर टायर्स लावलेत, छोटे बल्ब आहेत झिरोचे, कलरफुल टायर्स आहेत. सात त्या टेबल आहे तिकडे. हा एक वेगळा सेक्शन आहे. हा एक सेपरेट सेल्फी पॉईंट बनवलेला आहे. बघा, फ्रेमला बाजूने लाईट्स आहेत आणि मध्ये बांबू हाऊस लिहिलेलं आहे. हा दुसरा सेल्फी पॉईंट आहे. हे असे हट्स आहेत. हे टोटल असे 6 हट आहेत. हे बघा, अशी सेटिंग अरेंजमेंट आहे त्याची. तुम्हाला वरचे पण मी दाखवतो. बघा, 6 सिंगल हट आहे वर आणि खाली पण. आतमध्ये सोफा आहे. मला वरची बाजू दाखवतो. आपण वर जाऊया. फॅमिलीसाठी परफेक्ट हॉटेल आहे. बघा, स्मॉल पार्टीज 20, 25, 30 जणांसाठी तर अशी ही जागा आहे. होऊ शकते बड्डे पार्टी एक छोटीशी. आपण इकडनं खालचा व्ह्यू बघूया. हा तो वरचा व्ह्यू झाला. इकडनं हा खालचा व्ह्यू आहे.
वेगवेगळं सेक्शन केलेलं आहे व्हाईट अँड व्हाईटमध्ये. तर एकदा फॅमिलीसोबत व्हिजिट द्यायला काहीच हरकत नाही. ॲम्बियन्स तर खूप चांगला आहे, चांगलं इंटिरियर केलेलं आहे. हे जे फूडचे हट्स आहेत त्याच्यामध्ये वरच्या साईडला बघा भारतीय बैठक पद्धत आहे. मी तुम्हाला परत त्या साईडने वर येऊन दाखवतो. असे हे लाईनीत 3 आहेत. हे बघा अशी वेगवेगळे प्रकारे तिथे भारतीय पद्धत आहे. 1 2 3 मध्ये त्या साईडला तशा वेगवेगळ्या पद्धती आहेत बसायच्या. खाली सोफा आहे. या साईडला भारतीय पद्धत आहे. आता आपण आपली डिश बघूया कुठची येते ती. आपल्या बाजूला हॉटेलचे मालक बसले आहेत, बांबू हाऊसचे मालक सुचेत. आणि त्यांनी ह्या 2 डिशेस सजेस्ट केलेल्या आम्हाला. पहिले तर हे व्हेज शम्मी कबाब आहेत आणि प्रॉन्स बटरफ्लाय आहेत. त्यामध्ये हा टाटर सॉस आहे, युनिक सॉस आहे. आपल्या ह्या रेस्टॉरंटला त्यांनी आपल्याला प्रॉन्ससोबत सर्व केलं आहे. म्हणजे कल्याणमध्ये असे मला नाही वाटत की टाटर सॉस कोण सर्व करतं फिशसोबत. तर इकडे जे इव्हेंट होतात ते तुम्ही सांगाल मला की कुठचे इव्हेंट होतात इकडे? पण इथे पर्सनल कॅबिन सर्व ठेवलेले आहेत फॅमिलीसाठी पूर्ण. फॅमिलीचे ग्रुपचे काही बड्डे पार्टी काही इव्हेंट असतील तर आपण ठेवू शकतो. म्हणजे याच्यामध्ये पूर्ण कॅबिन्स आहेत प्रत्येकाला. नंबर ऑफ पीपल बघायला गेलं तर 25 माणसांचं पण पर्सनल कॅबिन आहे, 20 पीपल्सचं आहे, 10 पीपलचं आहे पूर्ण. असे प्रत्येक कॅबिन्स आहेत. तसंच आपल्या दर वीकेंडमध्ये आपण आता लाईव्ह सिंगिंग पण ठेवतो आहे. काही ना काही इव्हेंट्स आपले चालूच असतात. पण तर तुमच्याकडे कुठच्या फूड व्हरायटीज आहेत त्या तुम्ही मला सांगू शकता का? आपल्याकडे आता इंडियन, चायनीज, तंदूरमध्ये पण स्पेशल डिश आहेत. इंडियनमध्ये आगरीमध्ये पण देतो आपण. ही पीस तुम्ही दिली आहे ती कॉन्टिनेंटल आहे पूर्ण. तसंच आपण हे पण करतो आहे, सिझलर्स पण चालू करतो आता. म्हणजे होतीलच आता, चालूच आहे पूर्ण. काही ना काही नवीन व्हरायटी आहेत. काही नवीन स्पेशल डिश पण आपण आणतो आहे. त्या तुम्हाला आमच्या पेजवर, फेसबुक पेजवर द बांबू हाऊसच्या नावावर आहे, त्याच्यावर तुम्हाला दिसतील सर्व काही ना. आता आम्ही ह्या 2 डिश टेस्ट करतो आणि तुम्हाला आम्ही 2 माणसं पण बाहेरून आणलेली आहेत खायला. की दरवेळेला मी सांगतो की नाही चांगले तर आपण 2 वेगळ्या माणसांना विचारूया की बाबा कशी टेस्ट होईल ती. तर थँक्यू, बरं वाटलं तुमच्यासोबत बोलून. कॉंग्रॅच्युलेशन. धन्यवाद. तर आपण तर स्टार्ट करूया. तर पहिलं तर आपण प्रॉन्स घेतोय. प्रॉन्स बटरफ्लाय आहे, थोडे फ्रेंच फ्राईज आहेत त्यासोबत. हा टाटर सॉस आहे सांगितल्याप्रमाणे त्यांनी. त्यानंतर हे व्हेज शम्मी कबाब आहेत. तर फर्स्ट याच्यामध्ये मी प्रॉन्स ट्राय करते टाटर सॉस सोबत. प्रॉन्स फ्रेश आहेत. त्यासोबत खूप दिवसानंतर मी टाटर सॉस खातो स्वतः. जास्त करून 5 स्टारमध्ये सर्व केला जातो. जे फिशचे कॉन्टिनेंटल डिशेस आहेत त्यासोबत टाटर सॉस जातो.
प्रॉन्सची डिश तर बेस्ट आहे. ते शम्मी कबाब आहेत, ते टेस्ट करूया. व्हेज डिश आहे. ती पण बेस्ट आहे. शम्मी कबाब मी पहिल्यांदा ट्राय केलेत. फूडमध्ये तर बेस्ट आहे. तर आता समोरचे माझे तर 2 मित्र आलेले आहेत, त्यांना ह्या 2 डिश सर्व करून मी त्यांना विचारणार आहे त्यांची प्रतिक्रिया काय आहे त्याबद्दल ते. तर 2 टेस्ट करायला मी माझे फ्रेंड बोलवलेले होते. फर्स्ट तर अंकित आहे, सेकंड प्रथमेश आहे. तर आपण पहिले प्रॉन्स बटरफ्लाय आणि दुसरा शम्मी कबाब ना, थोडा फिल्मी आहे ना शम्मी कबाब. टेस्ट पण थोडी फिल्मी असली पाहिजे. फर्स्ट टाटर सॉस आपण सर्व केला आहे, प्लस ग्रीन चटणी. काही सिलेक्ट करा. थोडे फ्रेंच फ्राईज पण घ्या, म्हणजे कसं अंकितने फर्स्ट प्रॉन्स घेतलाय. प्रथमेश तू काय पहिलं घेतोय? शम्मी कबाब. ओके, फिल्मी कबाब, शम्मी कबाब. प्रॉन्सला डीप फ्राय केलेलं आहे यांनी. शम्मी कबाब हे पॅन फ्राय आहेत. तू तर आधीपासून पण या हॉटेलला येतोयस ना? आमची फॅमिली आम्ही इकडेच बर्थडे वगैरे सेलिब्रेट करायला यायचो, पण आता हे पॅन्डेमिकमुळे बंद झालं आणि आता परत चालू झालंय तर खूप बेस्ट. आता परत इथेच येणार. अगोदरचं फूड आणि ह्या फूडमध्ये काय फरक? फरक नाही बोलू, आधी एवढे व्हरायटीज नव्हत्या. आता त्यांनी जसं अपडेट केलंय, जसं त्या हिशोबाने त्यांनी मेन्यू पण अपडेट केलाय. खूप भारी, मस्त, टेस्ट खूप मस्त. प्लस फ्रेश प्रॉन्स. तर थँक्यू तुम्ही कमेंट दिल्याबद्दल. प्रॉन्सची साईज बघा. प्लस इकडचा ॲम्बियन्स कसा आहे, पहिलेचा कसा होता, आताचा कसा आहे? आधीपेक्षा खूप बेटर आहे. खूप बेटर आहे. प्लस फॅमिलीसाठी तसं तुम्ही दाखवू शकता ते सेक्शन. फॅमिलीसाठी असे हट. ओके, ते हटचं. हां, फॅमिली ओरिएंटेड रेस्टॉरंट कम धाबा बोलू शकतो आपण. ओके, वीकेंडसाठी, फॅमिलीसाठी किंवा बेस्ट आहे. पार्टीजसाठी वगैरे बेस्ट आहे. पाण्यामध्ये पण बिस्लरी सर्व करताय. खूपसे हॉटेल सर्व नाही करत आजकाल. बिस्लरी सर्वात बेस्ट बॉटल आहे. थँक्यू मँगो किचन आम्हाला आज ट्रीट दिल्याबद्दल. खूप टेस्टी फूड होतं. थँक्यू. त्यासाठी. आणि प्लीज असेच व्हिडिओ बनवत राहा, नवीन नवीन जागा आम्हाला एक्सप्लोअर करत राहा. असं म्हणजे नेहमी नेलं तरी चालेल, आम्ही तर येणारच. आणि नवीन नवीन कुकिंग व्हिडिओज दाखवून आम्हाला एंटरटेन करत राहा. प्लीज मँगो किचनला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि प्लीज प्रेस द बेल आयकन. थँक्यू.